नाट्य पुष्प तुका अर्पिता नाट्य पुष्प तुका अर्पिता नाट्य
खुर्ची घेणे खुर्ची घेणे खुर्ची घेणे मनोज अरे अनुज हांव इतलें व्हड श्रीमंत जावन बी म्हाका हो निसर्ग पळोवंक मेळना आशिल्लो इतलें वर्सां हांव पिंजऱ्यांत आशिल्लें बरें जालें आज तुगेल्या हृदयात बशिल्लें बरें जावंक लागलां माझ्या आपल्या गरीबाक लावपाक कित्याक लागून जालें आनी आमी लागून जाल्यार तुगे डॅडी कळ्यार कितें करतलें तूं कित्याक म्हण टेन्शन करून घेता म्हाका मना पासून लव करतली म्हाका तितलेंच पुरो आमी लागून जाल्यार विशय आयकून मागीर घरा कितून खुश जाला खबर आसा तुका तुगेले घरचे लोक सगळे देवा सारखे चला चला मागीर डॅडी समजून घेवचो मनुष्य न्ही पण आमी खंय तरी दूर वचून बरें संसार करया पिश्या तू काय भिनाका हांव आसा तू मागेले तन्वी हो अनुज तुझ्यासाठी जगतलो आनी तुझ्यासाठी मरतलो आमी जात तितली बेगी आमी वचच्या ओके चला आता तुगेले मधुर कंठार म्हाका एक गाणी सांग पळया ओके मागेले या प्रेमात
वंशाली आम्ही कोण तुम्ही? कोण तुम्ही? जगात उद्धार पाडतो मनेस हावने, जग राखतो मनेस ने हावने, जगाचा सर्वनाश करतो मनेस या रघुवीराले काम. सर म्हाका माफ करा. तुमगे चेडवा लग्न जावन मोठी चूक केली सर, मोठी चूक केलो. मागे चेडू श्रीमंत घरात जन्माईले आणि तू तेगे जीव सुखात आशिल्लो दुःखात घालून पायता. तुमची मुखार उलोवंक शक्ती ना म्हाका. जाल्यार तुमगे चेडवा कडच्यान हांव पयस जाल्यार मागे जीव उरचो ना सर, मागे जीव उरचो ना. या रघुवीरा चेडवा तुझ्यासनी भिकाऱ्यात जीव खायला ना फोड केला का? हांव भिकार जाल्यार तुमगे चेडवाक मनापासून प्रेम करता सर. खूप चूक केली तुवें तरी मला लग्न जावन. सर आम्ही आमगे प्रेमा बद्दल खूप सपोर्ट पडला सर. प्लीज सर आमकां सुखान रावूं दिया सर. आमी थंय दूर वचून संवसार करून रावतात. हे साध्य ना. उदा सुद्धा मेल्ले मनशाक उदकात दवरून गेला. नशीब बरेता तो देव आणि नशीब मिळेता तो रघुवीर. आणि त्यांना कापून घेणार, त्या गुंडा कापून घेणार पैकी.
जिस खेल से मुझे निकालने के लिए बात कर रहे हैं, ये बेवकूफ वो नहीं जानते उस खेल का बाप हूं मैं। आप कमिश्नर ऑफ पुलिस हिंगा हा पोस्टर सगळे कोण आणि हिंगा हा दुखी तर सगळे जोके आणि या साम्राज्यात हाय केलोत कायदो, हाय केलोत कानून, हाय केलोत साम्राज्य। आजपर्यंत सगळे मागेले मनात सारखेच जाते असा। अजूनही तुम्ही ह्या कमिशनर विक्रांताक वळखलात ना। माका कितें आवडटा माका ते जाय आणि ते जर तर म्हाका मेळना जाल्यार हांव ते जबरदस्ती हासिल करता। हांव स्वताक असलो कानून रचयतलो त्या कानूनात हुकुमात रावतले मागेले आणि मागेल्या रंगील दुनियात येतना कोणी बी मागेल मर्जी प्रमाण येऊ शकता जाल्यार परत मागेल मर्जी शिवाय वचू शकना। येतना विक्रांताक ओपन चॅलेंज चॅलेंज केलं मध्येच आजपर्यंत या धरतीचे जिवंत ना। सुस्वागतम सुस्वागतम। हिंदूचो आराध्य देवता श्री गजाननाक वंदन कर आणि हिंग सगळे जमिले नाट्य प्रेक्षकाक मानाचो मोजर देऊन तुम सगळ्याक स्वागत। श्री श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न, श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न, श्री लक्ष्मीनारायण देवालया वार्षिक जात्रोत्सवा निमित्तान श्री महादेव महासती नाट्य मंडळ गोपसिट्टा हेमी बसयत असले आणि श्री सचिन सुभाष गोपसिटकर हेमी बरयत असले सुंदर सामाजिक हास्यमय हृदयस्पर्शी कोंकणी नाटक साथ दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची, साथ दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची। ह्या नाटकाक भाग घेतले यशस्वी कलाकार विक्रांत उत्तेज मिराशी, ओम अविराज पादेकर, प्रताप प्रसाद नाईक, रघुवीर रोहिदास गावकर, सुजल नरेश कवळेकर, आदिराज निलेश कोळंबकर, अनुज संजय मार्दोळकर, तुळसी दिनेश नाईक, मजनू चेतक कवळेकर, मांतू दीपक पेडणेकर, गजू शाईश बोगले, तन्वी ममता जाधव, लैला संपदा माळशे, दिग्दर्शक साईश बोगले आडव, सहदिग्दर्शक साईनाथ माळसेकर, हार्मोनियम मनोज शेडगुळकर, तबला मनोज मजालीकर, रिदम पेड अनिल काशेकर, गायक दिव्या दीपक परवार, रंगमंच श्री मल्लिकार्जुन ड्रामा सीन सातगिरे उळगा, व्यवस्थापक श्री लक्ष्मीनारायण देवाची कमिटी आणि गावचे सगळे नागरिक। आता तुमच्या मुखार सादर करता नवीन कोंकणी नाटक साथ दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची, साथ दिल्ली जन्माची वाट लायली जीवनाची। धन्यवाद।
मागेला विश्वास कित्या म्हण सोडते कशी भाव कशी काय म्हणतो विश्वास करतो मागेल शिवाय खाना आशिले नाही बारी तर त्याला मी मागेल रुपये हात सत्य उचललो रे सत्य उचललो हे विद्वान जीवन जीवाचे हाव आत्महत्या केले बरं चला मागेल अनुच्या असं काय मिळेल कोणा पण पाया पडू तेव्हा किती होतं की तिची चूक जोपर्यंत मागेल अनुच्या न्याय मिळणार तोपर्यंत तिला आत्म्यात मोक्ष मिळणार परत अनुजल याद कर घेऊन तुझ्या जीवन वाईट कर घेणार का बाई वाईट कर घेणार का अनुज सदा अनबराच का बाई सदा अनबराचा हे पण बाई भाविक अनाथ
ना आवय ना बापूय म्हाका जाला बी तू स्वता तुगेल भावावले म्हाका ओ बाई म्हणटा हेज्या कितें वडन म्हाका कितें जाय गो बाये कितें जाय आनी तूं असलो दिवस रात म्हणटा मागीर परत तुजें कितें गो बाये कितें तुगे त्रास म्हाका खबर आसा भाई चला हांवें त्या परमेश्वराचेर विश्वास दवरिल्लो जाल्यार तेणें म्हागेलें जीवन सारकें म्हाजे कडच्यान किताबन काडून गेलो रे किताब काडून गेलो तेजे बद्दल काही टेन्शन घेना का भाये तू काही टेन्शन घेना का मागीर आई म्हाका ना त्रास चड गेल गा भाये चड गेले आई बाप ना जाली परिस्थिती आनी पोराक खंयचे बी दिनाक रे देवा दिनाक सगळे कष्ट सुख सांगून घेवूंक आई बाबू जाय पडटा चला म्हाका नासपणाच्यान कोणूच ना ग भाये कोणूच ना म्हाका जिवाक खूब त्रास जाता आशिल्लो ग भाये म्हाका जिवाक खूब त्रास जाता आशिल्लो आई ना म्हूण आई म्हाका नानाच व्हड करूंक खूब त्रास काडला ग भाये खूब त्रास काडला जाल्यार आईन काडील त्रासाक एक दिवस सुद्दां आईक म्हाका बरें कान अन्न घालूंक पावला ग भाये हांव अन्न घालूंक पावला भाये म्हणून गो आईन मागीर लोकां कडच्यान खूब पयशे घेवन म्हाका नानाच व्हड केले जाल्यार आई एक दिवस आई बरें करप सारकें केला गो म्हाका बरें करप सारकें केला लास्ट लोकां कडच्यान घेयले पयशे दिवूच जाल्ला जा आई म्हाका चड गेल गो भाये आई म्हाका चड गेली भाई तुगेल कोण ना म्हण समजून घे नाका हांव तुगेली भयण म्हण समजून घे तू म्हाका काय बेजार ना गो हे पळय हांव पयलींच तुमगेल्या घरान नोकर जावन आसा आनी तुजे बर एक समान बरें कर राव मे म्हणला ते कशें तरी बरें चल गो बाये कशें बरें चले बाई तू एक सामान्य तरी रावल ना जरा मागे तन मनाक मागेल भाव म्हण तू सद्दा उरतलो कितलो मोगाच गुड गो बाये तुगेले तू सदा अशें आताच खेळत रोगूड सांगून घेवन ते देवाकडे मागणी करता गो बाये मागणी करता आता हा प्रश्न पण प्रश्न मागेला म्हाका देवाने सोडून अगो बाये जाले गटाने जावन 2 वर्स जाल गो बाये 2 वर्स जाले परत तुगे याद करून घे तुगे जीवन तू वाट कर घेना गो बाये जीवन वाट कर घेना का पण हेज मुखार तुगे जीवना बद्दल विचार कर गो बाये विचार कर बाये डॅडी टाइम जाला तर भितरच गो बाये झाले हा मास्टर भाड वचून येतो बाई पण डॅडी सांगणार हा चालेल बाये बघियो बरं पहिली तेमगेल घरात नोकरदार काम करते आता आणि दिनभर बरे करणाऱ्या म्हणा मागे जीवन विपुरा सर्व नाश करते देवा तू हे सर्व नाश करतो हे विग्रहता मागे जीवन कसली ग्रहण येलेच केलं रे देवा तू हे कसली ग्रहण येलेच केलं देवा मागेल जीवनात किती आपण कनागरी परीक्षा करते आता देवा तो किती कनागरी परीक्षा करते आता मागेल आई माणसाने खूप इथलं स्वप्न पडेल झाला तर स्वप्न सुद्धा ते सार्थक करणार केला बरं देवा तू हे सार्थक करणार केला देवा मागेल आई मग तोड गेलं देवा तोड गेले जन्म दिलं बाबा तुझा एक दिवस तरी बाबा म्हणतात करशील रे देवा तू माका बाबा म्हणतात की झाला बाबा म्हणतो हा कुत्रा ते मागच्या काळ गेलो रे देवा तुझे हा कुत्रा काळ गेलो देवा मागे जन्मी तर इतली परीक्षा करता झाला मग जन्मा येताना मारून दिलं खूप परत देवा तुझे खूप परत दिलं असे परिस्थिती आणि कंच्या देवा दिना गे देवा कंच्या पराकी दिना का
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुतानम् अधर्मस्य तदात्मानं सृजान्मयम् परित्राणाय साधूनां विनाशाय चतुष्कृतम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे ಖಲನಾಯಕನೊಬ್ಬನು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಸಂಸ್ಕೃತದ ಶ್ಲೋಕ ಹೇಳುತ್ತಾ ಇದೆ ಅಂತೆ. ಆಶ್ಚರ್ಯ ಪಡೆಯಬೇಡಿ. ಇದರ ಅರ್ಥ ಏನು ಗೊತ್ತಾ? ಜಗದಲ್ಲಿ ಅನ್ಯಾಯದ ಅರ್ಥಹಾಸ್ಯ ಹೆಚ್ಚಾದಾಗ ಅದನ್ನು ಮಟ್ಟು ಹಾಕಲಿಕ್ಕೆ ದೇವರು ಹೇಗಾದರೂ ಮುಂದೆ ಬರ್ತಾರಂತೆ. ಆದರೆ ಇದು ಕಲಿಯುಗ. ತಲೆ ಇರುವವರ ಕಲಿಯುಗ, ತಲೆ ತೆಗೆಯುವವರ ಕಲಿಯುಗ, ತಲೆ ಹೊಡೆಯುವವರ ಕಲಿಯುಗ. अरे रघुवीर तू एक अगर्भ श्रीमंत जाऊन खूप असे भ्रष्टाचार रचूक लागला आणि स्वतः एक हॉट मनीस पण समजत येत असतो. आणि ह्या गावची लोक आपण एक बरो मनीस दाखवून दिते असा आणि त्यात तू लोकांना फाटी चाकू घालून तेमगे विश्वासघात करून तेमगे सर्वनाश करते असतो. रघुवीर तुका मात्र बी दया माया काय ना आणि त्याच्या खातीर तुगे सर्वनाश करूक काय रंगभूमीचेर पाय दवरला. एक मागे भाव अनुज तुगे सगळे बल लागून जाल म्हण तुझी तेगे जीव गेलो जरा तुगे अंत मागेला खाती जातालो. हुशार मैं तेरा मौत बन के आया हूँ रघुवीर, मौत बन के आया हूँ. एक पटी उजू पेटी लिहो जाता जरा मागे अंगाक लागील उजो कोणाच्या दिवो जायना. येतालो तुका परत दी एंड दिवेतालो. आय विल कम बॅक. अनुजाने जर काय येणार मग तू हिंगा गेलंस कशावर हा परत हिंग येतात. अनुज तू मग एकट्याच सोड किती पण केलं रे किती केलं कुणाशी लोकांचं जीवन व्यर्थ रे व्यर्थ. यो अनुज यो मगर जीवनात परत यो परत यो. शिवाय मागे ही जिंदगी अर्धी कुठे असते तेव्हा ते माझ्यासारखी स्त्री हटकून वर गेला तशा ते मागे जीवनसाठी माझ खंचान दूर व्हायलो ईश्वरा दूर व्हायलो. तेव्हा ते मागे अनुजाला जीव किती पण व्हायलो रे किती व्हायलो तेव्हा किती व्हायलो. प्रॅक्टिस करू लागतो. माफ कळले तू या कोणाचा होता ना तन्वी तू असे परत विचार होता आणि कसं विचार करणार तेव्हा दर्शनले आम्ही चल त्या प्रेमी जोड्यात एक शिकाऱ्यान पार मारलं तशा हा ऍक्टिव्ह झालं. ते खरे पण तुझ्या जीवनात असे घडू नका शिको. पण झाले पण किती आधी हा दिवस भावाने अनुज लग्न झाल्यानंतर हात विचारणारे न लागले त्यांना 4 ओळीवर अगेल अनुजा मान गेले. खूप वाईट दुर्घटना घडली म्हणतात तुझ्या जीवनात. तन्वी झाली घटना परत याद करून काहीच प्रयोजन नको. मग मागे तेरची किती मुख्याच पडेल तसं तुम्ही बघा तिथल्यात मुख्य काम. थँक्यू अनुज ही गोष्ट सांगितल्याबद्दल. ते उरू काल विकास लग्न नाही हा खुशीवर लागेल ना तुला. प्रेम केल्याने एक दिवस दिसू जाण भेटलं. मागे लग्न
मागे लग्न मात करून दिला आणि कॉंग्रॅच्युलेशन. चल येता मग लग्नाची काळजी आणि तू कमासा बाबा बरे बाय. आधी आधी तुगे खुशी ने वाटते की रे तुगे खुशी रोडा सांग रे पासवर्ड रे सांग प्राण गेले ऍक्सिडेंट किती नो खुशी किती झालं तुला? खुशी किती झालं? समाधान पण गेले आधी समाधान मागेल खुशी काय झालं? तू कोणी लागते आता? खुशी मिळला मागेल खुशी आणि एक घेऊन येतात माझं समाधान करते. ये करता खुशी मिळला खुशी खूप कामाचा मुकाले विकास मागे लग्न ये खुशी माका भय दिसतो ग माका भय दिसता आणि ती पण तरी चित्रवाली मुलींना चल येऊन चेक करूची यो हा घरी गेल्या आई मग मारतोय ग आई मग मारतली रॉकस्टार आधी मागील जीवन जाती मागील आधी छात्री माझ कंचन पैस गेलो आणि आता खुशी बी आधी कंचन पैस गेलो तेव्हा किती होतो गेलं नाही किती आपण आमका इतके शिक्षण देता आपण खुशानी सर्वची यो ना हात सोड ना गेलो मग सूत्र काय केलंय मग सूत्र काय केलंय होय होय यो गर्वन पावता यो या घेऊन हा का बेटा
आणि ह्या बॅगाक कितें आसा म्हण तुमकां खबर आसा? तुमकां खबर आसा ना म्हाका खबर आसा. तुमकांच कळटलें. हांवें सांगल्यार तुमकां कळूंक जाय न्ही. कशें म्हणटा? म्हाका खबर आसा ह्या बॅगात कितें आसा म्हण आनी म्हागे बॅगा खबर आसा. कशें म्हणटा? पण म्हाका कोणी हातात कितें पळयता पळय. जर तर म्हाका कोणी पळयला समजतलें हो टिपटॉप जावन बॉम्बे वयता दिसता म्हण. पण आता आमगे लोक चड हुशार जाला पळय. पण वेस्टेज तर रोडार उडयता. मागीर त्याच वेस्टेज सुणे मांजरा गांवभर फिरता. त्या कारणान हा वेस्टेज पुरा पॅक करता आणि ह्या मागीर बॅगा भरता. आणि खंय तर बस स्टँडार नाल्यार खंय कोण नाशिल्ले होऊन दवरता आणि हांव थंयच्या मागीर ते कोण व्हरता त्याची कितें जाता 3-4-12 जाता ते म्हाका काय खबर ना. देवा शपथ. आता कोण ना असताना हांच्या सुटीर बरें घेवन हांव सुटिलो चोरूक वाटेर मुंबई होता मुंबई. जाल्यार म्हाका एक सांग थंयचो आवाज कित्याक? बाबा तो कोण वेस्टेज वाटेर होऊन उडयता तो आज धरले. अरे बापरे. अरे गरमी किती म्हणता? कसं बरीच आवाज आयडिया बी बरी आता. मागील 8 दिवसात आणि वेस्टेज आसा हेजो कितें वास पडेल उरतलो. हे जर तर हे कळत मागेल फाटी साली काडटा लोक गळटी मारील बरे. तुम्ही एकट्याच किती बडबडतात आणि तुम्ही वेस्टेज का उडयतात? आम्ही वेस्टेज म्हणा मांडा पूल घालतात आणि पंचायतीन दिल्ली गाडी असली घालतात छान दितात. बाबा देवा शपथ. दिल्या म्हाका साप्पू सोडना. एक मार मारला एक मागो सोडना. फटाफट मार. बरोबर बरोबर तसेच मारू जाय तसेच मारू जाय. मागे सोड बरोबर आसा. आज ते सोडणार दिसता न्ही. ताकान सोडना. ताका त्याने वेस्टेज उडयले पळय त्यात तो तेगेल्या गळ्या बांदून मेरवणीक काडटला. मेरवणी काडटल रे. बरं केलं मी खूप बरं केले. तशेंच तुका पण मागीर तें सोडना. बरं सगळी इतलं सवलत असताना तू रोडार कितें म्हणून कित्याक उडोवंक जाय? पंचायतान कितें जाता दिला आणि हे बी रोडार उडयला तर मेन ही जनावर खंयची. सारकी आसा सारकी आसा. मेन ही मागणी खंयची. हॅलो हा मोजून रे. हा गोंया गेला खंय? हा ताका घरात कोण ना म्हूण जालें. हे बॅग हिंगा दवरतात आणि लोयटी मारतात. माल गेला कसं
मागेले ते तुला मागायचे बॅग रे चॉकलेट घेता हे बॅग मागेले हाय पहिला किती मागेले हाय फर्स्ट पहिले का हाय पडलेले हे बॅग मागेले तुझ्या कप्यात ते फोटो जाता असं येतो 1.5 फूट असो सोड शाण्या या बाजूला सोड की सोडू हे बॅग मागेले एक सोड मागेले हाय पडलेले बॅग आहे तू सोडना हायची पैसे पहिले का तू सोडना बऱ्या भाषेत सरका सोडना सोडना किती आहो जास्त येतो असं 1.5 फूट बनतो याची इतकं वाले बॅग उठू आता हांव साधारण असं सोडना कित पण केलो म्हाका मागेले गोड उडे दिल आपल्या वरूचा म्हणता मॅडम हे पहिले बॅग हाय पडलेलो तू किती पडलेलो हाय पडेल ते परत मॅडम भेटणार माझे नाव लैला आणि तुम्ही दुसऱ्यापासून किती समजू लागला तू हे बेगा किताब पण खबर तरी असतील का पेपर वाचना तू सगळ्यात बरे पेपर ना बेगा मरे विचार एकदम सारखो आज पडे मागेल ना मगो मानतो गो ये बाबा बोलायला तू सांगितलं सांगते आता आणि ओगेच जगण गेलाय बॅगासाठी अवनी तू जगत आलो आणि मागेल ना गो मजनू गो आई मजनू अरे हा येता हां बरे पण याद राहू हां बरे याद होते ना बॉम्ब फुटत मजनू याद राहू लैला मजनू याद आता रे वो रे पाकिस्तान हिला बराच पण टाइमात किदा रे किदा तो म्हणल्यार हे बॉम्ब काय हा म्हणून ठुमको झाला गेलो विडो गेल्यार जाता शिरो आई बरे असतो ते बॅग तेगे हड्यार कोण होतो गो म्हणलेला बावळे पळे देवा शपथ कर त्या गट्ट्यावर बसून होते ए बाबा पळे ते असं दिसतो देवा शपथ त्या गिड्डेला शपथ दिवस त्याच पळे तिला मग काय असतो तू हा ही गोष्ट तू म्हणल्या मागे जीव पळे तेव्हा शपथ त्या गिड्डेला शपथ तू मागे जीव हो तर माझे गुरु राय पिस झाला ते सांगून हांच्यान धान दिता ते बरोबर काय एकीशे बी धाम करून प्रसाद पण मग हाव बी मला तू खूप लव करते रे अरे तेव्हा शपथ घर आय लव्ह यू हे हड्यार बाग करू
एकदम जाम जातो खरं तू सकाळी 10 उठालो आता तर हा दोनाकच उठतो दिसतो बघा दादा मला जाईल गो सध्या मिळते रो असर बॅग मिळते रो आणि तू मला मिळते रो तो किती कोण बोलू बरे आता वैता बरे रेडी मग वगैरे बाय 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 लव यू बाय बाय ख बाय बाय काय सम्म पिशार घातलो सर्व आता बॅग घेता आणि सीधा घर माहित पडते एका तो मास्टर सांगून खोटी सांगून एक धान दिलो आता सीधा होते कोण बगल वाटे काढता हा तेमका करता सर्वनाश रघवे तुझे चालेल पेंडाक बालकवे चलत ऐकायचं असेल काम होय पूर्ण केलं आणि तुझं कर असताना कोणाकच कळणार पण हो चिंता का एक झाले एक दिवस सत्य तुका जाय लोकां नजरे मुखार हाडटलोच आणि तुका जाय रात प्रस्तुला तुका जाव वादच करतलो मोस्ट वेलकम तन्वी मोस्ट वेलकम मागील खवा मारिले मनशा पोलिसाच्या सुदून काढून चालना तरी तुम्ही हेल्प करा सर प्लीज तुझ्या असलं पाहिलेलं ऐकायचं आहे मागलेच ना तुमच्याकडे हेल्प मागू येला तुम्ही ते का वाशकन सांगता तुम्ही न्याय देऊ जायनी तुझ्या असलं पाहिले नाही देऊ किती हे किती पोलीस स्टेशन दे सर प्लीज मग सांगा फोटो मागील अनिशा मारलं कोण तुझ्या अनुजाक माझे फोन म्हण मागचं बरसा प्लीज सर हा तुमचं पाय पडता माग सांगा ती फोटो हा पैसे झाले तिथं तुझ्यात पैसे माग नाका चला चलो तारुणात माका एक पडी सोबत तिला आणि तुगल अनुजाक मारील गुन्हेगारा हा तुझ्या मुखात प्रत्यक्ष आटा नीट होते म्हणा हे स्वप्नात सुद्धा विचार केला अशी तू आज मागेल घरात येयलाचा आता तुका कशी सोडटलो तू एक हिंदू लोकांची अप्सरा आणि तुमचं माझ्या मुखात प्रत्यक्ष प्रकट झाला आणि तुझ्या असलेलो रस तुझा हेत विक्रांत आले का हे पडी तंगे तुझ्या मग शरीरात मोग येऊ दे हे साथे ना तेव्हा तेव्हा किती म्हणते मग जमिनीचे दबन गेले किती म्हणलं येते का असले विचार करते असा तू हा म्हटल्यार हाव तयार असा चल यो ना हे साथे ना साथ दिनाने मग आज तुला तारुण्यात आता शोक आता येऊ शकताय ಮೊದಲು ನಮಸ್ಕಾರ ಆಮೇಲೆ ಚಮತ್ಕಾರ ಅದಕ್ಕೂ ಅಪ್ಪನಿಲ್ಲಾದ್ರೆ ವೆರಿ ಸಿಂಪಲ್ ಏತವರೊಂದು ಬಲತ್ಕಾರ अरे हा विश्वास तरी अगर कोण नाव समजे नका
कैसा गलत टाइम साथ ना क्या पेस्तुला बुलेट ना मेरी जान तुम्हारे जान से भी ज्यादा कीमती है पवन पवन हा बस में जाओ ना जाल्यार आनी कितें जाऊ आता तुका तशेंच सोडना तुका ना बळबळ घेतलो यो तन्वे यो यो तन्वे जिंदगी देता है परमेश्वर, तकदीर लिखता है विक्रांत। Yes, I am विक्रांत। डॅडी जाऊ आणि कोणाक सांगला तुगेल अनुजा खून केलं म्हण कोण तुला केन्नाच कळचना गपचूप चमकुला गेट आउट घबरावचेच पडटलें मागीर जीवनात एक घडिल्ली घटना कोणाक देवा भक्तीर पूजन करता जाला तुवें मला कितें बरें केलें रे देवा कितें बरें केलो फक्त म्हाका दिलो तुवें त्रास आनी दुखूच मरे देवा हेच्या किंताने आज म्हणा तुवें बरें केलें मला काहीच ना रे देवा बरें केलें काहीच ना जाला खंय तरी बरें करते जिवाक तरी नव्या म्हणल्यार देवी तुवें जिवनात काहीच बरयला रे देवा काहीच बरयला मागीर अंतीम जीवन आमी लोकाल घरात नौकर जाऊन काम करचे म्हाका बरें दिसते ना रे देवा बरें दिसते ना तेजे वाटे इल्ले विशी घेवन मेल खूब बरें आशिल्लें देवा खूब बरें आशिल्लें तू असकन कित्याक उदास आसा अरे अरे तू एक अनाथ तरी उरलो जाल्यार ह्या समाजाक बरें करून दाखोवंक जाय आनी हांव इतलें क्रूर जावन तुगे दोश्ट सावकार अरे तो देव न्ही रे देव न्ही देवा रुपान दानव रे तो दानव यस मागीर भावाक मारिलो दुसरो कोण न्ही तोच तो चांडाळ रघुवीर आसा आनी आनी आमगेर घरांतली सूट कित करता देवाकच खबर अनुजा यादेकच उरतात ते खंय रे प्रताप ते दिवस रात अनुजा दे दिवस काढते आस रे दिवस काढते आसा ते खरे जाल्यार ते तन्वी खातीर मागीर भावान खूब अशें स्वप्न रचयल्ले जाल्यार ते सगळे स्वप्न नाश जावंक गेले आमच्या त्या गरीब लोकांना देव केन्ना बी दया करना रे दया बी करना रघुवीर तुझ सारखे दुष्ट लोक या पृथ्वीचेर आस म्हळ्यार या प्रेम म्हणील शब्दाक केन्नाच अर्थ मेळचो ना
ज्यांनी ह्या रघुवीरासारखे दुष्ट लोक या पृथ्वीला सर्वनाश जातले त्यांना प्रेमाक महत्व मेळटलो. ज्याने पळत तोंडून अमर प्रेमाच्या कोपूर कोसळिलो तिला बापूय म्हणतात कळत ते केन्ना बी जिवंत रावचे ना रे, जिवंत राहू शक्य ना रे, ते शक्य ना. का हांव त्या रघुवीराक केन्नाच सोडना. एक टायमार उजो पेटी निवो जाता जाल्यार मागीर आंगाक लागील उजो कोणाच्यानच निवो जायना. रघुवीर तुका इतले दिवस सावकार सावकार म्हणून पेत आशिल्लो आनी हेजे मुखार पावयता तुका नरकाक याद दवरून घे. तू पिशे मागील म्हाकाच कळचे ना. तेव्हा कसली शिक्षा दिले रे तुवें आमकां. आदिले प्रेयसीक आदी खंयच्यान दूर केलो आनी मागील जीवन साथीक माज खंयच्यान दूर केलो. प्रियसी दुसरी ना तू मागील प्रियसी लग्न झाली आणि सांगेल ऐकला जाल्यार हांव मागतो ना हांव आधी लग्न झाली मागे तुझी माग सोड गेलं म्हणतो तू आता हा तू मारतो आणि आऊ बी मरतो आता मरतो
पण तू या पिशाकडे किती उभं रावला तर तो माझा बेस्ट फ्रेंड आदिराज. किती हो पिसू तुझे फ्रेंड आणि हे पळे तू मग परत घर म्हणणं का मागे नाव सुजल तुगे दृष्टी तो पिसू उरतलो तर माझ्या दृष्टीक तो पिसू नाही तर माग बी आणि जीवनात काहीच अस्तित्व ना. हे पळे पळे तू सांगचे अर्थ किती आणि अशी तुझ्या जीवनात घडली तरी किती मला सांग नाही. खबरे सुजल हांव एक श्रीमंत घरा जन्मा येयल्ली चली मागीर नव्हतं बी हांव एक चल्याक मनापासून लव करतालो आणि आधी बी एक चलयेक मनापासून लव करतालो चला आमच्या जीवनात खूप वाईट घडले सांगू गेला तेका अंत ना. अशी किती म्हणतो रे म्हाका सांग न्ही त्या पर्यंत हांव दिवं पळयता. चला सांगता ऐकली सुजल. जीवनात खूप वाईट दुर्घटना घडली म्हणून झाली. आमच्या जीवनात खूप वाईट घडले चालते मागील नशिबावर ते आता वयता हांव तर मी हांव तुका एक दीस सांगता हे पळय तर मी हांव तुजे बरोबर लग्न जावंक तयार आसा. तुझे हे किती उलयता तूं हांव एक विधवा म्हाका हिंगा कांयच स्थान ना आणि जर तूं माझ्या लग्न जावत जाल्यार हो जग तुका विरोध जातलो. हे पळय तर मी म्हाका ह्या जगात काहीच पडिल ना. हांव तुजे बरोबर लग्न जावन हांव तुका पुनर्जीवन दिता. तू एक फाटी बरेकदार विचारतो जाल्यार हे लोकांका एक विधवा पण लग्न जालें म्हण तूं चिंतीत पळयतलें. हांव मुगो ह्याच लोकां मुखार तुका हांव शपथ दिता असले कितले बी हुंवार येवं हांव तुज्या साथ केन्नाच सोडना. आय लव यू तन्वी आय लव यू. नाले ह्याच एक कुशेत एक सुंदर अशी गीत म्हण मागे सुजाला म्हण नक्की कर गो.
आज सारखे उपयोग करू पडून जाय मागे तकली म्हणा कितें सारखी लॅपटॉप हा किती साधारण मनीस न्ही हा साधारण केला तुम्ही खिशात 100 रुपये ना जाल्यार कितें जालें बाप मातर करोडात गेलो पण आता थंडी मात्र भरपूर पडला रे म्हाका दिसता ह्या थंडीत त्या बॅग घेऊन त्या वाश्यान न्हावन घेवन बरें दिसता म्हाका वास दिसता आमगे मागेल एक चली आसा तेगेलें नांव लैला त्याचं लग्न करून घर दावतन घेवची विचार आस पळय मागेलो घर जावं कित्याक सांग तो जर घर जावं जालो कामां वयतलो आनी म्हाका पयशे कडेन खाऊ मेळटले अशें म्हणटा वास खूब जेव लागलो न्हावन घेयन बरें हा इले घालता नाला जायना किती मनीस ग तू हा नवरा तू तू हा तू माझ्या सांगू की धावला बस शंभर तू गेलो मग सांग तू कोणाले आणि हांव कोणालो हय घर कोणाले आमगेले मोबाईल हो शंभर जाल्यार तू मागेले हांव तुका हो शंभर बी आमगेला जाला अगो हो शंभर हांवें केसा घालना गो म्हणजे अगो हो शंभर हांवें दोन्ही बुधार घालून घेतला उदार घातलं अरे बाबा हो शाबू मात्यार घालतो तू तुला उदार घाललो कसं करे तू मागे शाबू मारे तू अगं कोण नाही म्हणते ना आडो मी पडलो सर मागेला तू नाही दिस पडतो ते मग बना ठावतो घेऊच ना ओगिरो का आणि रडलेस का बोजूड पडतो हा अगं हो शंभर आहे तकल्यार घाल ना फक्त बुधार घालून गेला खबरच काय तेव्हा तू खूप शिकू म्हणते हा खूप शिकू तू मग सांग तसला हे सांगलं हे किती वाच हेड अँड शोल्डर हय मुगो हेड म्हणला किती गो तकली आणि शोल्डर म्हणल्यार मूज रे बाबा नाही झालं मुगो तुम्ही तकल्यार घायला आणि हाय मागे बुधार घालला आणि शोल्डर काय म्हणता बोर्ड मागेला सारखी लॅपटॉप बसेल एवढं तू गो गेलो गो हा शपार बिस्किट आपण हाडू गेले बिस्किट हाडू इतलं लेट आहे का तुका नाही बाबा तिचा खबर असा हा मरे वचून येऊ लागले खूप लोक घेर घाल असा म्हण हा ती पळया म्हण गेला 2000 नोट शाळी म्हण सगळं सोतू लागला तू किती म्हणते पळयचे बोललो गो हा बिस्किट घेऊन जाऊन थंडी होते येऊच्या झालेत ना झाले असं म्हणीस ग तू हा आता इथले वेळ तू किती करता म्हणून झाले
आणि ते लास्ट 2000 किती झाले ते कशी मेळटाय सांग म्हणल्यार किती तर तुगेले सांगचे उद्देश किती गो हा म्हणल्यार मरे 2000 तू म्हागे पाया मुळात तशी हेजेर म्हाका इतली टाइम जालो कळल्यान गोयचे म्हळ्यार म्हाका थिंगा जावच पडले हुशार मगो माझ्या चेडू आज लावा म्हणटालो खरे हा हुशार चेडू सारखे सारखे पण थोडा तकलीफ आहे मास सारखी लॅपटॉप बसेल म्हणजे ऐकायचं लॅपा बसेल म्हणून लॅपटॉप बसेल लोक जाण मातू आणि वैष्णू का कशे झगडू लागले आय मागं कोण खर्च करते मग सांगले हा बेगा तू कोण करू शकते कोण तुम्ही देव दुकरा कशे तोकीचा ठाव केलाय अरे वा सारखे लॅपटॉप बसेल कोण पण आजून जा पण पप्पा प्रमाणे सारखे लॅपटॉप बसेल चुटकी राजकम पडे या कोण म्हणता सारखा म्हणता घरात आहे ग लॅपटॉप पण फुटूनच गेले पप्पा सारखे लॅपटॉप फुटून बोलायचे अरे बाबा फुटून गेले घरी उन्हाळ परत जाऊन पडते
सावकार सावकार साध्या आम्ही गावची जात्रा असतो सावकार मग चप्पल आणि कपड्यावर 1000 पोला द्या सावकार तुम्ही सामकेल घरात काम करते असा आणि आज तो अशकन पाचकन घेऊन गेले पैसे मागते असा तुका 1000 ने 10,000 देऊया तुका अरे सावकार तुम्ही देव म्हणे सावकार देव म्हणे मागे पाया कापडो कितली धैर्य तुका तू एक मागे पाया मुळात असेल पुत्र तो पुत्र सावकार खरंच सांगू तुम्ही सावकार आम्ही कुत्र्याचं मानत सावकार कुत्र्याचं मानत असा तुगे ही शाळा पण ऐको खरं विंगना सावकार एक अनाथ सावकार मग लहानपणी असताना आम्ही आई बाप मग सोड घे सावकार सोड घे ना बाप मग लका संबंध कशी उतबळ हात पडला आम्ही कमन सावकार कमन लोकां संबंध पळून घेऊन आता शिकला सावकार शिकला कोणी तो थापड मला तेमगे निघता थापड घेता शिवाय तेमगे एक थापड ने माझा सावकार थापड वाद्य आमच्या ते गरीब लोकांगत किती त्रासा घातल्या तेव्हा तू किती त्रासात घालता सावकार तुम्ही मग 1 रुपये बी नाही सावकार 1 रुपये बी नाका आशिले पिंतील कपड्याने तुटी चप्पल घालून जात्रे गेला जात्रे असे लोक एक भीक मागो म्हण सांगून घ्या 4 पैसे घालता सावकार माका त्यात पैसे घेणार जेवण करता सावकार जेवण करता पोटा भूक लागला बी त्याच्यानं जेवण करता त्यात पैशाला जे कपडे आणि चप्पल आणि घेत सावकार घेता तुम गेलो संबंध अशात बोलला परत सावकार अशात बोलला या घरात संबंध पहिले इंसान संकुला तू कोणा प्रेमात पाप मग कोणा खबर तू एक लावारीस तू गेल अंगात कोणाला वाईट लागत असा ते देवाकच खबर तो तापड मारा सावकार तापड मारा तुम्ही दिले भिक्षा म्हणून सांगून घेऊन गेला पण असले वाईट बोलवले नाका सावकार मागेल परिस्थिती किती पण मागेल मागात खबर असता सावकार मागेल मागात खबर आणि एक शब्द उडला तुगे सिगरेट कापून टाकतो पहिलीच्या संकुलात मिस्टर रघुवीर कोण तू कमिशनर ऑफ पोलीस विक्रांत मिस्टर विक्रांत तू हिंग येऊ कारण किती कारण गुरुच आहे म्हणा कारण ना झाला तो विक्रांत काही बी येऊ शकता तू मागेल घरात येऊन होट चूक केले मिस्टर विक्रांत चूक ऐकेल ना चूक मी केलं सा अरे जे तीन उलयता ते स्पष्ट उलय वगीत अंगात युनिफॉर्म आसपण कित्याक कितें उलयनाका मिस्टर रघुवीर हो विक्रांत तुमच्या असल्या केन्नाच सोडना लोकांक बरें करतलो हावले हे जग खुश तर हापूस ते सगळं म्हाका खबर आसा तुमचे चलयले जीवन तुम्हीच वाईट केलं म्हण आणि तुमच्या जाव्या बे तुम्हीच मालवण म्हाका खबर आसा यस यस तेच मानना ते म्हाका खबर आसा ते सगळे जावन गेल्ले विसरून वच आणि जर तर आणि मागेल मार्गात आड येयल्यार
हे मरणात आडेला करताल करतो या विक्रांतास काकी वरती असणार कोणात तापडू शकणार हाय चल मान केला यात तो बुलेटान रिव्हॉल्वर गोळी मार तुका नाम निशान भेटून नडतलो बुलेट बुलमट तुका ताकद ना जाल्यार तुगे जिवंत समाधी हिंगात बांधून नडत आशिल्लो रघुवीर मिस्टर रघुवीर तुका कारसला खूप उगाड चुलाला जर तुगेले 3 ते 12 टक्का नोडे ना हो विक्रांत काकीवर तिका फुकट चाल म्हणतालो पापी की उम्र बहुत लंबी होती है मेरे दोस्त लेकिन पापी की उम्र छोटी भी होती है आई विल कम बैक रघुवीर मिस्टर विक्रांत कळटाल आणि थोड्या दिवसा भितर ह्या रघुवीराली कपाट कारस्ताना पण कर्चकन मस्कडेन दुश्मनगिरी करू लागल तो जर मागे मार्गात तर कोण आड येता तेका आड घालशिवाय केन्नाच तुम्हाला समाधान ना हो मामुली कमिशनर म्हाका टक्कर देऊ पळयता ह्या विक्रांताक ठिकाणा लायशिवाय म्हाका समाधानच ना हांव तुजे बरोबर लग्न जावचें खूब स्वप्न पळयलो जाल्यार आज म्हजें स्वप्न साकार जालो तुमी साकार जालें जर तर तुगे डॅडीन आमकां साथ दिली जाल्यार आज आमी एक चवू पावूं नाशिल्लीं आता हांव तुमचे कडेन हांसत खेळत रावतलें गेल्या जन्मांत हांव कितें तरी पुण्य केल्लें उरतलें कित्याक काय म्हणल्यार हांव समजलें मागीर रमेश म्हाका सोडून गेले नंतर म्हाका कोणाक साथ मेळटलो म्हण जाल्यार म्हाका नवीन दिशा दिली हेचे बद्दल तुमकां नतमस्तक लाभलें तन्वी आज आमगे लग्ना दिवस आणि तसोच आज खुशी दिवस तन्वी ह्याच एक कुशेर एक सुंदर अशी गीत म्हण मागे सुंदर मन हॅपी कर गो हे जीवन तुम्ही दिले हे जीवन तुमकां प्रेमान काव्यात
पोलीस विक्रांत किती विक्रांत मागेला गोड भाई असा चोरा घरात चोरी झाली त्या चोरात चूक ना पडेल घरात चोरी झाला बाबा रात्री निखिलकडे फोन तर नाल मेकताल असता सकाळ उठून पळेल कैसं नाल पडेल तर रात्री आवाज आला त्यातलो 3 नाल ना झाले पोलीस कंप्लेंट केली तर 3 नाल ना झाले त्या चोरा शोधू लागला बाबा फक्त कसं न्यूज मागील फोटो दिसता मोजनू मडिले चोरान 2 सुपारी पोटली चोन होऊन एकल खंय त्याच्या बरोबर उदा तापेक भांडण होईल खंय हे मोर बाबा मागेली न्यूज कसलो न्यूज हो पाड पडिलो
हांव एक उभी राहू शकता उभी कित्या तू न्हिदू सुद्धा शकता ना हो कित माझ्या बापाय गार्डन थँक्यू सर आता थँक्यू मूड जाय म्हणला थँक्यू म्हणलं कित्या म्हणल्यार हे माझ्या बापाय लागून तुमकां उलोवप मात्र टायम आसा सर म्हाजे बरा कितें म्हणलें सर बाबा हो चोर आणि सर टायम आयकला जाल्यार तू म्हाका सर म्हणना का म्हाका खाली मजनूच म्हणल्यार पुरो आनी सांजचे म्हणल्यार तोंड उलोवंकच दिल्लें देवान अरे लोक दिनात म्हाका एक सांग तू सत्तेन हांगा कित्याक बसले तुका आई बाप कोण नाले सांगते अगो आई बाप ना जाल्लो ता जन्म येयलो हांगा येवन पडिलो भितर ऑर्डर करून हाडिलो बायल बी आसता ना तुगेली ओ अशें घर आसा गो जाल्यार बायल ना गो हा लग्न जालें ना न्ही पूण आतां घर आसा त्या भाड्यान भाडेकार मागेल घरा रावता आनी हांव दुसऱ्या भाड्यार रावता एकच सांगू मागेल घर जेल म्हणून 8 दिवसा पयलींच भायर पडला परत केन्ना वयचो अजून सांगू जायना काय ना कित्याक म्हण घर गेल्लो तर तू सद्याक तुजो येला फट्ट परत मार परत गेला हाडा पुतोत येला आता कितें आसता बरो मागेल घर मुगो भाड्यार दिना हांव भाड्यार रावता भाडेकार मागेल घरा रावता अरे बाबा हो व्हडली बिझनेस आसा म्हण जातू गेले आनी कितें जाता रे आमगेर गावाक पळय मुगो भाड्यार लोक स्वता आपल्याला घर जाल्ल्यान पडलो आनी हांव भाड्यार रावूंक जाय सारखी आसा फाटी लोकांची राजापेक्षा शिपाई जाता कितें म्हण एवरू पण तुगे लवर बी आसता तिकडे आशिल्ले गो एक टायमार आशिल्ले अरे टायम कमी मेळटलो गोड बिझनेस आसा म्हणटाले आनी बरे मास्सारकी चेडूं मेळ्ळ्यार तुका लवकाची उमेद आसा काय ना रे बाबा जाल्यार मुगो आतां जी चेडो आसा पळय तेमगे लव आसा पळय ते डुप्लिकेट विलेज लव कितें देवा सारखे आनी आतां जे लव चायना सारखे डुप्लिकेट म्हणल्यार तुगे लव पयलींची चायना सारकी डुप्लिकेटूच म्हण जालें डुप्लिकेट चालते 3 वर्स लव केला सोड गेला तुगे 3 वर्स लव करून घ्या तुका सोड गेले आनी तू हुकी रावलो 3 वर्स 7 दिन जन्माचे म्हणजे लव पळयला 3 वर्साचे मागीर तुमचे भजी म्हगेले पूण हांव वगीर रावलो ना अजिबात वगीर रावलो ना सत्ती तेगे घरा कडेन वचून बदला घेता कसलो बदला घेतलो तू बदला जबरदस्त घेता आत्ता सुद्धा बदला घेतला ना सकाळ परत कसलो कसलो बदला सकाळी उठून वयता लोक उठचे पयलीं तेंगे अंगणात वयता करता पोट साफ करता घर येता किती मेळटा रे तुका मेळटले म्हाका तेणे शॉर्टच्या टायमार सांगिले हांव तेन्ना कामां बी नाशिल्लो गो म्हाका म्हटलं लग्न जालें तर खातर कितें काम म्हणून येत्त म्हागेर मायंडा वयलो कितें काम येत्त मायंडे म्हजे मायंडा वयलो आता कळटल तेका ते सकाळी पळोवन हांव स्वता कितकीत खाता म्हणून आज जर पक्का कळटल तेका हो हळगा जात्रे वचून वटाणे अरे म्हणू कसं काय म्हणताय मनापासून खूप लव करते पहिला आम्ही लग्न जाऊन रोया गेला किती म्हणले काय बोलो
आता आता पाया पडना पडत भिलो अरे बाबा यो एक काम करतले कितें आम्ही लग्न झाल्या मुगो आता लग्नाक एकान 2 मनीस दिले कितें रे तेच गो तू घे न्ही मरे मला घालता मात्र उठोक 2 मनशा मनीस हाडून ना तुका दोन फुरूच कोण दिता लाकडाचे तेजेर उबी राव हा मागेल मनीस हाडटाशिलो मला ते माग उठे ना तुका पळोवन तुकाच उठोवंक म्हणटले चला वयता रॉकस्टार आदि तुम्ही बघा मार अरे अरे बघा मी तुझ्याकडे हो बघा मी तुझ्याकडे हो मग सगळं पदर मारतात मग सगळं पदर मारतात मग माझ्या ना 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 ना
तुझे मागा पडा भोग लागला तुझे मागा पडा भोग लागला तुझी तुझ्या प्रमोद सवादान आधी पाठ केल्या 200 रुपये दिला तिने घेऊन यायचे थँक्यू
हार मुड़िले शब्द रघुवीरा के नात मानिना सत्ययुगात ब्रह्मा आणि विष्णू आणि कैलासात महेश्वर चला या कलियुगात वर रघुवीर गोटू हा अनुजा आत्मा अरे खरे असते सांग कोण तू हा तुगे चलेवर लग्न झालो तेगे अनुजा हांव नो नॉट पॉसिबल हाय मागेल हात हातान मारलं त्याका आणि तो परत तोच जीवन जाऊन येतलो तो केन्ना बी जीवन जाऊन येऊ शक्य ना हांव तुगेलो मृत्यू प्रताप प्रताप तुगेल भावान मागे चुडाभर लग्न जाल म्हण तेगेल हांवें सर्वनाश केलो मागीर एक दिवस तू हाती सापडटलो तेन्ना हांव तुका जिवान सोडितलो ज्या सोडला तुका हिंगात मारतलो तुगेल ह्या बंदुकेक भितलो हो प्रताप न्ही तो तर तुगे जीवाचे आशी उरत तू आत्ताच्या इच्छा चमकुरात जिंदगी का कोई रास्ता एकदम सीधा नहीं होता है रघुवीर एकदम सीधा नहीं होता है याद रखो भूलना मत ये तेरा आखिरी कदम होगा मिस्टर प्रताप एक टायमार उजू पेटील निवो जाता जाल्यार मागीर आंगाक लागील उजो कोणाच्यानूच निवो जायना हे प्रताप हे कित करतो मग मान्य का प्रताप मग मान्य का आज तुगे जीवाची कितलो भय दिसू लागले ना ना हांव तुगे इतलो इझी मानना आनी आमगेर घे हिंगात चलना हांव आनी परत येतलो आय विल कम बॅक अरे प्रताप आज तू माझ्याकडच्यान चुकलो जाल्यार नेक्स्ट टाइम तू चुकून साथ देत ना अरे प्रताप हमेशा मुझसे दुश्मनी मुक्त नहीं करना कल तो मैं घर से निकलते हुए दिक्कत ना हो जाए
पळय त्या गाडी मागेला मग किती बरं दिसतं खबर असतो का हे सगळे प्रगती पळेला तू कशी दिसता मात्र हे सगळे प्रगती पळेला तू पहिलीचे सगळे याद येऊन म्हण हात मागे घेऊन येतात मागील खुशींचा करता त्याला भाऊ तुझे उपकार हाव केन्ना भावनाचे भाषे विषय अधिक काही खबर ना ते सरप्राईज तुमच्यासाठी काय मागेले मंगळसूत्र बी लिपेला तुझ्या का पसा हा काय ना तू माझ्या मुखार मंगळसूत्र घालून जा मला फक्त माझं स्वप्न अरे किती विचार करतेस तू हे पळे एक स्वीट अशी गोष्ट सांगू दे तुम्ही दुधात राहा आम्हाला हाय खुशी खरी मंगळसूत्र हे मंगळसूत्र हा तांदूळ घालून त्याक मागे जीवनसाठी करते
आधी खंयचे स्वप्न नका असतो हा सुचेला लग्न झाले स्वप्न पडे गो तुका सोड माझ्या नऊ जाय तन्वी तुका सोड माझ्या नऊ जाय ना I love you तन्वी I love you आणि पाय बी तुकात पडलं तेव्हा पाय बी तुकात पडता तो सृष्टी करता वार बी धोत्र तेव्हा ते वारे अनेक बघा जीवनाचे वाट एक दिवे नाकरे तेव्हा दिवे नाका मागील पाय घरात अशील पाय तू खेळत राहत अशिले आज ते नाच आणि घर पुरा कळत झाला तेव्हा कसली परिस्थिती आठवण देवा कसली परिस्थिती सावकाराला घरात तरी बरे करला तो दिवस वैता वैता मागा जीवन वाईटच करते असं देवा वाईटच करते आता हे सगळे परीक्षा विषय घेऊन गेले खूप परिस्थिती देवा खूप परिस्थिती सावकार नाक झाले जीवन वाईटच करते माझ्याला जीवा जीवा खूप जीवा किती त्रास तेव्हा गरीब लोकांना मग वर घ्या तुझकडे मग वर घ्या तुता एक टायमार धरेले अक्षर परत भरून जाता झाला त्या ब्रह्मान तुगे नशिबात बरेले अक्षर साक्षात ब्रह्म आयला तरी तुगे लखेर मिठो जाय न पुता तुगे जीवन सगळे सरला चल चल आत्महत्या करून घे चल चल ब्रह्मांड बरे अक्षर आणि तू मग सोड घ्या तकदीर खेळना वेगळे जाऊन राहून घे आई वेगळे जाऊ शकता आई कस घे आई कसा तू आजीकडे आव्यात घे आव्याता आई आई एक तुड्या तरी किंमत आता घे आई जगात तुड्या घराकडे यो घे घे म्हणजे गंध घालता घे आई माका कोड किंमतीला घ्याई कोड किंमतीला एक तुझ्याची किंमत माग ना घ्याई माग ना आई माग वर घ्याई तुकडे तो आव्यात घ्याई आव्यात ठीक आहे थांब पुता माग दिले वचन याद असमर तुका आज तू वचन लागून दिवस रात काट्यात घ्याई रात काट्यात आई ये लोक लावारिस घ्याई लावारिस ना आई मागेल परिस्थिती किती मागेल परिस्थिती किती पण मागेल म्हाका खबरच घ्याई मागेल म्हाका खबरच पुता तुगे लाईक माफ कर मागेल एक चुकी पाया तुका लोकांच्यान तुच्छ मन घेवचे पडले
बाई मागे जगात काहीच पडेल गे काहीच पडेल माग जाय फक्त तुझ्याला आशीर्वाद दे घ्याई आशीर्वाद दे या जागीचा ओढ आणि मग काहीच नाग घ्याई मग काहीच नाका ये लोक सगळे मतलबी लोक आहे मतलबी लोक काळात कोणाकडे मी बरे करावची बेगदा घ्याई बेगदा तेव्हा असली परिस्थिती तुझे माका दिलो आहे कंचे मी परा दिनाकले तेव्हा कंचे परा मी दिनाका आवय बापूय ना झालं जीवन घडा बी वेस्ट लास्ट परत एकच सांगता बरे करवा तुम्ही बरे करवा हे सावकाराल करार मग काम करावचे बरे ना घ्या आई आई पास घेवची बेजार का बॅग भरतो बेजार म्हणून कळना म्हाका त्याचा वाट कोणी हे सारखे असा तेदी पांडीन वचून येऊन पडता या पांडीन एक गुंटी बाबा टाइम किती झालं हा की तुझे बाप आहे रे हा अरे तू बाबा म्हणून तू पण सांग हा तुझे बाप म्हणून आई सांगले रे मामा तशी नाही हो हा तुमचा रिस्पेक्ट ना आपे रिस्पेक्ट तो रिस्पेक्ट देतो म्हणलं आजकाल पोरा जाणटेल्या दिसले की ओय ओय पण आपयतात जसे कावळ्या वाडी घालता पळय तशी पण मी म्हाका रिस्पेक्ट दिलं खूप बरें दिसल्या माम बरो पैशानदार उरतलो एक बारी कशी टोपी घायल्या कशी तुगे हाची बुक कसे रे ते हा मामा ते कित काम म्हणल्यार हांव एक सोशल वर्कर आणि हिंग सगळं डोनेशन कलेक्ट करून पुरा गावची सफाई करता पण हांव ही सफाई करता तू गाव गाव सफाई करताय रे मामा सफाई म्हळ्यार तशी न्ही हो एकदम धायकुळ्या सगळं निकळ काढना पुरा वयर वयली साधारण असे हे करता काम तुरी तुडीत पण झाला बरं असा विचार बरोच बाबा तू केलो बरं तर हांव वयता हा मामा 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 रावा न्ही तुम्ही बी येयले अशें डोनेशन दिया न्ही कितें म्हणून गांवच्या लोकांना करतले डोनेशन हा हा हे घे मामा हे 500 रुपये दिल म्हण जायना आमगे प्रोजेक्ट खूप व्हड आसा या नमल्यार कितें करची विचार आसता तुगेलो कितें भांचास रे हा मामा आमगेल्या ह्या गावात एक्सिडेंट खूप जाता न्ही तस म्हण हॉस्पिटल बांधताय रे हॉस्पिटल न्ही मामा गरबाक बांदूक गोटे बांदूक हा कित्या गोटो कोणाक सांगस मर तू हा अरे लोकांक त्यांच्या डोनेशन घेऊन गोट बांधतो विचार तुगेलो हा अरे गोट कित्याक मामा गोटो कित्याक काय म्हणल्यार सगळे गरवार रोडार वतात गरव रोडार रोवन घेवन सगळे एक्सिडेंट जातात एक्सिडेंट जाल्यानंतर लोक मरतात तशें म्हण आमी एक ग्रुप केला आणि तो ग्रुप करून सगळे वाड्या वयली हळगाची पुरा गरवान तितून बांदची सगळे जालें ना एक्सिडेंट बी कमी तुगेलो विचार सारको आसा पण तू केच्या वेळेला सांगता गोट बांधल्यार एक्सिडेंट जावची कमी जातात म्हणून हा त्याच्यापेक्षा तुम्हीच गाडी सवका मारल्यार जायन तर अरे गाडी मारताना आम्ही तुम्ही एकाच एकाच पळप ना कोणी चोडू दिसली तर राय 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 गाडी मारप कारण ती चोडू तुमका पळून इम्प्रेस होऊ जाय म्हण ती चोडू पळून तुमची इम्प्रेस आहे ना बाबा बोले आम्ही दोन गाडी मारतले हो मेर वा गाडी मार कशी करून घ्याल पळय म्हण हे मामा माता सारखी सांगल मामा 2 लाख भरू हा भरू
किती 2 लाख आणि किती वडान सारखंच करतो 2 लाख घाला 2 लाख रे बारीक सार किती करता 4 चालले 3 उरले आणि गोदर येतात हो बापू पळून हा बरो हायफाय किती काय किती का 2 लाख जर म्हणलो पण 2 लाखात झिरो किती येतात ते मग आकटी खायर म्हण या मेगा वेस्टेज असं म्हण मामा किती विचार करता तो बरो 2 लाख 2 लाख पुरे रे 5 लाख घे रे काय करताना पावती खूप असतात माग सांग 5 लाखात बी किती झिरो येतात देवाशी पद खबर ना अरे मागे एक सांग हा मामा सांगा तू ह्या गावात गोट मानतो म्हणता तू आता गुरुवार तू गोट मानता का तू बरोबर गोट मानता मेल हे जनावर खंच्या ते हाड पैसे का राव रे मामा राव रे देवा शे मिळेल 500 रुपये बिन त्या झिरो मेजू गेल्याकडे घेऊन गेलो आता किती करू देवा माझ्या 500 रुपये तर 500 बोलेला हो तू गेले आणि ह्या नंदान मूळ एकदम ऑफ मग तू गेलो किती झाले तू आणि म्हाका पाडू की तापय नाका हा पयलेच म्हाका बेजार आसा हो झालं तरी किती सांग म्हाका किती सांगची तुका आनीक हांव मरे बेंगलोर वचून गेल्ले हा तू आता गेले जाल्यार परत किती येले लास्ट डब्यार बशील का कित गो तू तुका सांगची म्हणल्यार मरे काल हांव मरे बेंगलोर वचून गेल्ले आणि मरे ट्रेनाचेर बशिले तेन्नाच बापाल कॉल येलो आराम ना म्हण तेजेन रिटर्न येले घरा कडेन येवन पळयल्यार सायडीन ती घरा भायर आराम ना म्हण बाबान कॉल केल्लो म्हाका बाबा ह्या कॉल केला तू डॉक्टर आहे गो हास्त तुले कर न्हू हाची कित सांगू आज परत वचा म्हणून अश्नोटी गेले स्टेशनार गेल्यार कालचे ट्रेन थांबून आसतिका हांव ती ट्रेन पळोवन खुश जाल पळय ट्रेन पळोवन तू कित्याक खुश जाले केन्ना जन्माक ट्रेन पळयलीच नाही अशी न्ही रे कित्याक काय म्हणल्यार त्या ट्रेनात हांव तिकीट काडिल्लें आशिल्लें म्हजे कडेन अरे बाबा कालची ट्रेन आनी कित्याक तिकीट काडूं जाय का म्हणलें आनी गेले आनी ट्रेनार बसले कष्ट केलं पळय बाकी कित जाले आनी मरे ट्रेन वयता सारकी चिकू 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 जाम झालो तांबड ट्रेन तुगे अशें करून मरे शिरवाड पावले शिरवाड टीसी येलो तिकीट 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 म्हणू लागलो तिकीट काडले हड्यार मारले ओके कित जाले तिकीट म्हाका पळयता तिकीट म्हाका पळयता तिकीट पळयता मागीर म्हाका टीसी सांगू लागलो पयलेच तिकीट नाका नवीन तिकीट दी म्हण मागीर तुवें कित केलें तकली मागीर म्हागेर तकली होऊन जाय सारकी हय तेच तर हाका सांगलें ट्रेन कितें नवीन आसता म्हण ट्रेन ताच्या पयता सांगलो तेजे म्हाका पयशे शिरवाड देवल पळय आता आनी हांव मरे केन्ना बसना ट्रेनाचेर बरं म्हण बरं ते शिरवाडच देवेले धारवाड देवेल्यार हांव हेंगा तोडिलो हप्तो म्हणटा न्ही तेच्या नंतर मरे हांव केन्ना ट्रेनाचेर वचना आता मरे तुजे बर बायकार वयतले तुका घरदान मरे बंद कित्याक एक वर सायकल सुद्धा आला तुका रे वना घोडार तोडता कित्याक बडा हरतो तू मागीर गाडी धुवू दिली न्ही हा धुवू दिला अशी धुवून का मग पळोवन या हा चल या रायला थंयच्यान धुवून घेवन गेले
हे करण खात्याला काय सांगायची किती पडले हा सकाळी खालील करण अजूनही परत दिवस राहील ना पडेल ऑफिसात कोण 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 बेजार होऊन गेलो फोन केला बिझी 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 आणि फोन केला तर एक चोडू म्हणता ನೀವು ಕರೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಚಂದಾದಾರು ಹೊರಗಿದ್ದಾರೆ झाला आता चंदा ಹೊರಗೆ असा काय तिकडे डुबे असं पण हा त्या पावसा होऱ्या उगून गेला जाऊ पड्या आणि हे मागे एक चोडू हा सध्या 100 रुपये त्या बारार पडत मग माका शपथ घातला 100 सोडू किती सांगते या चोडू मागेर बोर्ड ते लॅपटॉप आमशे हा किती कमी म्हण केला आता हाय किती काय म्हणून खबरच काय तुमका बरोबर तुम कश काय झाले हाय सांगला तुम करू जाय हाय हाय मला वाटले मस्त पैकी एक मिक्स करून तुम्हाला आता मागेल चोडू म्हणताले पप्पा बरोबर सुद्धा आला म्हण सॉरी सोडला म्हणा कोला पिऊ लागला बाबा अरे अजून करंट येईल ना 7:30 रे अजून येईल ना सकाळच्यानं फोन करते असते आमका अरे कोणी कॉल पण पडले करंट येता ना म्हणून बरोबर ते गेली वाले फोन कोण कोण बेजार होऊन गेलो बरोबर आहे आणि पुढे करता फोन भी खायचीच असं एंजॉय करणार कोणा हॅलो साहेबा करंट केलं तुला हॅलो हॅलो कोण रे हा तुळशी किरे तुळशी पान जाये हिंग मेळना साप्पो मेळना काही भागात मेळट का पळे अरे तुळशी पान रे मागे नाव तुळशी हो तुगे नाव तुळशी खंयच्यार उलयत तर तू मस्त ठेवला येता करंट घालू येता अरे समा सांग रे खंयच्यार उलयत तू समा सांग कसं मला आव खुर्चीर हळगाच्या उलयता हळगाच्या सकाळच्या लाईट नाही अरे अशी करा कशात ते तुम गेले हा अरे आम्ही सकाळी सीता उदा घालून आता बी तसेच कर म्हणता हा उदा घालचे वाट्याचे पेज करून जावचे नाही तर तुम्ही आणि त्याचे बरं एक सुकी निस्त्या गेल्यावर जात आशिले मस्त कोला हल्ला हा पण चांगल्या बरते का अरे पेज करू तुझ्या बाबांनी तांदूळ हांडीलाय रे हा आता सगळ्या शेतकऱ्याची सोड दिला काय आपलं आमगेल वासा वसंत बाप तो बड शेतकर म्हणून आमगेले उकडे तांदूळ मेळटा अरे बाबा आता तुमका करंट जाई का पेजे तांदूळ जाई अरे तू पेजे तांदूळ जायला हा तू काही चाल नशिलो डायरेक्ट हांव ते वसंत बाबा गेलो तुलाच घेऊन येतशिलो 2 दिवस परत करंट येवचे लॉ डाऊट असा हा 2-3 रोख आणि खांबे पडलात आज जायला म्हणून झाले एम गेले आज करंट येता काय रे ते तुम्ही सराकडे उलया माझ्याकडे नाही अय तुगे बाबा काळेर माग सांगून हाडिलो जरा एक काम कर ती काळेर घेऊन हिंग यो दोघं लोक मेळ भाजून खाऊया अरे हे खूप बोलत बोलतो हा अरे बोर्ड सारखाच म्हणतो गेला हा दोन तिंगा हो दोन इथं
सांगते ही भाजी हुन कशी आली बा हिचं अर्ध कशी झाली अरे बाबा बोला मी नाही बा आता हाय की तू एक काम केलं आणि ठीक करतो डाळ अशीच पाहिजे याचा दोन मुगा आम्ही हळूहळू पहिली चोरी केला मध्ये हे कसले अरे पण आम्ही घर चालला मला जेव्हा चालला नाही काय जाईन रे आईला कामगिरी तू झाला हो म्हणणार रे पाय मांडले लेला लेला yo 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 लेला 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 मुरी जीव घेऊन गेला तुम्ही हा लाईट येईल रे बरोबर तुम्ही आज तुम्ही ते लैला मागे जीव घ्या देखील मरे हा जाता नाही ते बोला तोचा शिल्ले ते बोला बाटली झड अशिली हे पड हय मै येला दोन राक्षस तू कोण होरो अमिताभ बच्चन आणि गोविंदा येला बडे मैया छोट्या मैया मागचं मुग खूप आवडता आम्ही कुकर बोल लागून जाऊ म्हणे तू ह्या दोघा जण पण लग्न झाला ते काय हाईट पळाले काय हाईट पळा मुग तू किती टेन्शन घेता एक काम कर दोन चिठी घे दोघाला नाव बरं कोणाला चिठे जर नाव यात पळ त्याचबरोबर तू लागून जा बिंदास तुम्ही सारखे रोप येले चिठी येल्या चिठी मागितली आता माझ्या तुमका याच्या ही गेली तू जा जा जा
हेच नाव आहे नी? आम्हा- हेली मग खुशी पण झाले बरं बरं जग उतरण्यासाठी आज हा कोण किती सांगू लोकांना सांगू खुदचा किती दिवस पण लोकांना घरात अनाथापासून काम करते राहतलो ना हा दुसरं कोण नाही हा रघुवीरालो चढो तत्त मागेल बापूय तू रघुवीरा चढव हय रे हय हा रघुवीरा चढो तो रघुवीर मागेलो बापूय अरे अरे तू ते स्वतः जड जाऊन घरात एक अनाथापासून किती असेल तर हे सांगू गेला खूप गोड असं रे एक अंतिम वेळ त्याला सांगू गेला सांग येऊन त्या कथा अंत देऊ भाव प्रयत्न करता आणि मागील भावात मारी दुसरं कोण नाही तोच तर रघुवीर असा हा 5 वर्षाचा भाषा असताना ज्यांना मकान देणे मकान माझ्या आई घरातल्या बाहेर गायलो त्यानंतर तसं दुसरं लागून झालो दोन्ही मिळे चेडवा जन्मा गायलो तसलं दुष्ट रे तो बापूय मला तसलं दोष्ट तस कोण ज्यांना माझ्या आईने शपथ घ्यायच्या कितका मला तन्वी काही बापाय त्यांना साथ सोडणार काम सांगून घ्या शपथ गायले तस पण त्या शपथा लागून आज हा तुम्ही घरात नोकरापासून काम करत पडले माका तुझ्या जीवनात खूप किती वाईट घडले पण झाले त्यामुळे ह्याच्या मुखार तू मागायला होड भाव चल या गोच्या आज हांव खूप खुश आसा लग्नानंतर पूजा पुरस्कार करूक आज माझं भागी मिळेल आसा तुमगेर चरणाक हांव सदांकाळ तुमची सेवा करते रावतलो हेजे मुखार तू सेवा करची मागेल न्ही मागेल भाई आसा ना हे साध्य ना हे तुम्ही मस्करी करते असनी हे किती उलयता तुम्ही लग्ना पहिले मागेल भावान तुका शील हरण केले आणि ह्या क्षणात तू मागेल बायली मागेल भावाल बायल आसा हे किती उलयता तुम्ही पडल्या तू मनशा रूपात आशिल्लो दानव तो दानव इतले दिवस माझ्याकडे गोड गोड उलोवन हातलास म्हाका रस्त्यार सोडला आता त्याचा किती उपयोग तुवें म्हाका तुगे प्रेमा रूपात म्हाका देह अर्पण केले तशाच आता तू मागेल भाईक अर्पण कर तुवें हे कपट करतना म्हाका पयलीं कळटा आशिल्लें तर तुजे लग्न हांव केन्ना बी स्विकारलें नाशिल्लें तन्वी खंयचे बायले कोण विधवा बायले कोण सर्वस्व अर्पण करूं तयार जाता तू एक घो मेल्ली स्त्री आसा माझी मुखार तुगे किंमत शून्य आसा म्हणलं इतले दिवस तू माझ्याकडे प्रेमाची खोटे नाटक रचेल म्हण झालं आणि तू तुझे अगदी बरोबर तरे अगदी बरोबर तुगे त्या अनुजाकडे मागेल भावाला दुश्मनी आशिल्ली त्यातून मान तू कुटून व्हरचे प्लॅन आशिल्ले त्याका दुसऱ्यान मारले आम्ही कालचे काम ते मी पूर्ण केले कारण तरी किती कारण तूच कधी कारण तो मागेल भाई तुका पिशावचेर प्रेम करतालो जाल्यार तो तुगेलो आमी काडलो आता हाय मागेल भाई मागेल वचन दिले प्रमाणे हाय आता पूर्ण केल्लो आसा तू आणि तुगे डॅडी मागेल कित करतेस म्हण ते हांव बी पळोवन घेता तू जिवंत कस रावलो ते हांव बी पळोवन घेता तुगे त्या डॅडी सांगून तू मागेल काटू पळयता ह्या जन्मात साथ दिना
कमिशनर हो पोलीस विक्रांत भाव आसा हांव. तू इतलो निर्लज्ज नालायक छांडा म्हणून हांवें स्वप्नात सुद्धा विचार केला नाशिलो. अरे ही देवी तुका केन्ना बी माफ करना हे याद आवन घेतो. ही तुका देवी म्हाका कितें करतली. तुजी असली सुंदर चली कितली कितली चळवळ हाय जीवन बरबाद केला आसा तेन्ना तुका ही देवी खंय गेली गो. आता सुद्धा तुझी असली कोमल चली गार्डनात मागेली. आता तुझ्या मागे भाईक सोदीन कर. आता हांव टेम्पो मेळून वयतलें तन्वी. तू इतले दिवस तुझे देह अर्पण म्हाका करू दिल्या बद्दल तुका नमस्कार तन्वी. नमस्कार. मंगळसूत्र आई बांधील उरतलो. जाल्यार त्या मंगळसूत्राचा अधिकार मागील आई पूर्ण करून घेता. तशेंच तुगे तो बेस्ट फ्रेंड आदिराज तेगे प्रेमिका कुशीक मारील बे आमी साथ दिली जन्माची वट लायली जीवनाची. साथ दिली जन्माची वट लायली जीवनाची. मागील हातीन सुजन मान गेला.
जीवन बर्बाद केलं आणि कितले चले तू जीवन असकन बर्बाद करता म्हणून असा मागे दुश्मन रघुवीरा मारचे पहिले हांव तुक तडपून मारतलो अरे नालायका एक खेल तो जिंदगी का आखिरी खेल होगा इतकं दिवस तू चुकून गेलो आता हा तू चुकून सोडणार हा चुकून रिस्पेक्ट देणार जे तुला खाली रिस्पेक्ट देत आहो सगळं जीवन सत्यानाश केलो हे कशा सोडू जाणार रे अशा सोडू जाणार आपल्याला काम झाले आता डॉक्टर आता हा तू केन्ना मरू दिना मंगळसूत्र बांधून तू माझ्या जीवासाठी करून घेतलो बाय बाय म्हाका माफ कर गो बाय म्हाका माफ कर म्हागे लग्न करायचे बाय तुगे जीवन सर्वनाश कर गो म्हाका माफ कर गो बाय म्हाका माफ कर रघुवीर हांव तू केन्नाच माफ करना तुझी जश मागे भावाक अनुजा मारला तशेंच हांव तुका शिक्षा दितलो विक्रांताक ओमान मुक्ती दिली तुका हांव मुक्ती दितलो नाका नाका ओम नाका तेका मान नाका तुगे भाव मेलना अजूनही जिवंत आसा तुगे भाव मेलना गो बाय अजूनही जिवंत आसा ते पण येऊ लागला अनुज पळय बाय पण अरे तू पण हा आश्चर्य झालं म्हणे आदिराज आम्ही अनुजाक मारिले जाल्यार आम्ही ताका ब्रिजा वयल्यान सकल उडयले
जाल्यार बीन तो जिवन उरलो खूप दिसान आमगेल गुंडाक तो नाही कळलो आणि आमगेल गुंडा नोंद फाटलो साकोन दवरले तेका तुझे डॅडी नाही उडयल्यानंतर दुसऱ्या गावाच्या लोकांवर व्हरून मागे जीवन रक्षण केले हांव कोमा गेलो 2 वर्सांत परत येयलो तुमक मेळ्या म्हणून येयल्यार परत तुगे डॅडीन म्हणून किडनॅप केलो म्हाका आनी तन्वी तुगे जिवनात घडीत सहन काडी तुगे डॅडीन म्हाका सांगत गो हाणें म्हणल्यार त्या देवान तुका मातशेंच्यान एक अलग केलें जाल्यार त्याच देवान आज आमकां एक केलो गो हा कोण तुमका अलग करतलो तो देव असले ते गेले सगळे चमत्कार आम्ही तुमका अलग करून खूप प्रयत्न केले जाल्यार त्या देवाच्यान तुमका अलग केलं करून दिलं बाय चालते झाले तू आणि तो अनुज एक चौदा गो बाय एक चौदा आम्ही तो देव सुद्धा तुमका एक करू प्रयत्न ना काय सांगते ना खून केलं असं सुचेनाला आमच्या का घेऊन जाय तू जेला वयची गरज ना तू एक रावणाला अंत केला तेका मारिल बद्दल तू पश्चाताप करून घेवची गरज ना तो एक गोवा रूप आशिल्लो दानव तो दानव तू काय बिनाक बाय तेची बंदोबस्त आम्ही सगळे केल्ले आसा जाल्यार तुगे तन्वी तुका मेळिल्लें आसा हें घे म्हणून सोद आनी तन्वी म्हण मागीर आशीर्वाद बी तुजेर आसा मान धरून मंगळसूत्र खूप वाईट केला स्वतः चेडवा काय विधवा केलो मागे अहंकारायचे मागे चेडवा जीवन संनाश केलो हांव तुमचे कडेन भीक मागता पैशाच करू हो 2 दिसाचो खेळ तेजेन सांगता पैशाचो अहंकार केन्नाच कोणाक करूं जायना बरें तुमगेर आशिर्वाद आमचेर सदांच उरूं